भाजपने मोठ्या प्रतीक्षेनंतर पहिली उमेदवारांची यादी जाहीर केली. यात 182 उमेदवारांची नावे अंतिम केली आहेत. यामध्ये गांधीनगर मधून भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष अमित शहा यांना उमेदवारी देण्यात आली आहे. गांधीनगर लालकृष्ण अडवाणी यांचा मतदारसंघ आहे, त्यामुळे त्यांच्या उमेदवारी बाबत निर्णय झाला असून पक्षाने त्यांना रामराम केल्याचं स्पष्ट होत आहे. भाजपाची महाराष्ट्रातून 16 उमेदवारांची नावे जाहीर झाली आहेत. या 16 उमेदवारांपैकी 14 उमेदवार हे विद्यमान खासदार असून 2 नवख्या उमेदवारांना संधी मिळाली आहे. त्यापैकी बीड मधून प्रीतम मुंडे यांचीही उमेदवारी कायम ठेवण्यात आली आहे. त्यामुळे बीड जिल्ह्यातील भाजपा कार्यकर्त्यांचा उत्साह वाढला असून भाजपाने राष्ट्रवादीला प्रीतमच पुन्हा असल्याचं ठामपणे सांगितलं आहे. बीडमधून भाजपच्या विद्यमान खासदार आणि ग्रामविकास मंत्री पंकजा मुंडेंच्या भगिनी